हरे कृष्णा, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एक फार चांगला विषय घेणार आहोत की मी भगवंताचा स्वीकार केला नाही तर काय होईल, हा आपला विषय आहे. आणि जवळपास बऱ्याच जे एज्युकेटेड, जास्ती पदवीधारक, जे सायन्स बॅकग्राऊंडचे असतील, विज्ञान क्षेत्रातील असतील, किंवा आजकालचे जे नवयुवक यांचे सगळ्यांचे असे विचार असतात, ते काय फरक पडणार आहे मी भगवंताचा स्वीकार नाही केला तर. माझं तर जीवन फार आनंदामध्ये चाललं आहे, मजेमध्ये चाललेलं आहे, तर काय आवश्यकता आहे का? अहो, मी या स्वतंत्र, जे आपला भारत देश स्वतंत्र झालेला आहे, या देशामध्ये लोकशाही आहे आणि मला माझ्या जगण्याचा अधिकार आहे. मी कसाही जगेन. आणि मी जर भगवंताला स्वीकार करायचा असेल तर भगवंताच्या नियमाचं पालन करावं लागेल, म्हणजेच मी पारतंत्र्यात राहील. आणि पारतंत्र्यात राहिलं तर मला माझी मजामस्ती करण्याची सवड मिळणार नाही, किंवा मला माझी मजामस्ती करण्याची संधी मिळणार नाही. तर अशा प्रकारचा विचार आजकालच्या लोकांमध्ये असतो. तर बंगालीमध्ये फार चांगल्या प्रकारची एक म्हण आहे, कृष्ण है सूर्य सम, माया है अंधकार, जहां है कृष्ण तहां माया र नाही अधिकार. मग याचा अर्थ काय? की कृष्ण हे सूर्यासारखे आहेत, आणि जिथे सूर्य असतं तिथे अंधकार नसतो, जिथे अंधकार असतो तिथे सूर्य नसतो. त्याचप्रमाणे जिथे कृष्ण आहे तिथे मायाचा अधिकार चालत नाही. मग माया काय करते? प्रत्येक जीवाला भ्रमित करण्याचा प्रयत्न करते की तुम्ही कोण आहात, तुम्ही एक शरीर आहात, आत्मा नाही आहेत. मग अशा वेळेस आपल्याला काय करायला पाहिजे? मग कृष्ण भगवद्गीतेमध्ये म्हणतात, अहम कालोस्मी, मी सगळ्याचा काळ आहे. आणि एखादा व्यक्ती, काळ म्हणजे काय? मृत्यू. आणि मृत्यू ही सगळ्यात भयानक अशी घटना प्रत्येकाच्या जीवनामध्ये येत असते, आणि ते येणार म्हणजे येणारच. जेव्हा व्यक्ती अंधकारामध्ये आपलं जीवन घालवतो, अंधकारामध्ये जेव्हा व्यक्ती चालत असतो, तेव्हा त्याच्या पायामध्ये खाचखळगे लागतात, त्याच्या पायामध्ये खड्डे येतात, तर त्याला भरपूर त्रास होत असतो. पण ते जर उजेडात चालत असेल, सूर्यप्रकाशामध्ये चालत असेल, तर त्यावेळेस त्याला बरंच काही चांगलं दिसतं आणि त्याच्यामुळे त्याला कोणत्या प्रकारची इजा होत नाही. तसंच जेव्हा आपण कृष्णाचा आधार घेतो, कृष्णाला स्वीकार करतो, तेव्हा आपल्याला जे अंधकार आहे, अंधकारमय जीवन, त्याला स्वीकार करण्याची गरज नाही. मग हे काळ काय आहे? हे काळ मृत्यू आहे. आणि मृत्यू प्रत्येकाला भयानक असं असल्यामुळे प्रत्येकाला या दुःखातून जावंच लागतं, याच्यामधून असह्य अशा वेदना सोसाव्या लागतात. मग शंकराचार्य म्हणतात, पुनरपी जननम पुनरपी मरणम, पुनरपी जननी जठरे शयनम, ए संसारे बहुदुस्तारे, कृपया पारे पाहि मुरारे. परत परत जन्म घेणे, परत परत आईच्या गर्भामध्ये, मातेच्या गर्भामध्ये जन्म घेणे, पुनरपी जननी जठरे शयनम, 9 महिने 9 दिवस एखाद्या गर्भाच्या पिशवीमध्ये सारखं एकाच पोझिशनमध्ये, एकाच स्थितीमध्ये आपल्याला तसेच राहणे, हे एक वेदनादायक आहे. मग याच्यातून जर बाहेर निघायचं असेल तर काय करावं लागेल? तर त्याच्यासाठी मी एक फार चांगली एक तुम्हाला घुबडाची कथा सांगणार आहे. तर एकदा काय होतं, एक हंस मानसरोवराकडे जात असतो आणि कडक उन्हाळा आहे, ग्रीष्म ऋतू चालू आहे, आणि अशा वेळेस तो उष्णतेने एवढा व्याकुळ झालेला असतो, एवढे त्रास होत असतो, तर तो विचार करतो की चला आपण एका झाडावर जाऊन विश्रांती घेऊया. आणि त्या ठिकाणी एका झाडावर जाऊन तो बसतो. बसल्यानंतर तो मनालाच पुटपुटत असतो, स्वतःलाच पुटपुटत असतो, म्हणतो की बघा किती उष्णता आहे सूर्याच्या प्रकाशामध्ये. तर त्यावेळेस एका त्या जवळच्याच फांदीवर एक घुबड बसलेला असतो. तो म्हणतो, अरे मूर्ख, काय म्हणतोस तू, सूर्य कुठे दिसतो तुला? तर त्यावेळेस हंस म्हणतो, तो तुला सूर्य दिसत नाही, मग त्याचा प्रकाश किती पडलेला आहे, त्याची उष्णता किती आहे? तर घुबड म्हणतो, हे काहीतरी बोलत जाऊ नकोस. तर हंस परत परत त्याला सांगण्याचा प्रयत्न करतो, पण घुबडाला काही कळतच नाही, काही समजतच नाही. मग घुबड म्हणतो, बघ माझा जो मित्र आहे दुसरा घुबड, त्याला विचारून पहा. तर म्हणून हंस त्याला विचारतो की तुला सूर्य दिसतो का? तर त्यावेळेस तो पण घुबड म्हणतो की मला पण सूर्य दिसत नाही, सूर्य नाहीच असे आहे तर कसं दिसणार. मग अशा प्रकारे त्या झाडावर भरपूर असे घुबडे असतात, आणि प्रत्येक घुबडाला विचारलं जातं, आणि प्रत्येक घुबड हाच सांगतो की मला सूर्य दिसत नाही. म्हणून एक बंगालीमध्ये फार चांगली म्हण आहे, देखे या ना देखे यत अभक्ते रगन, उल्लू के ना देखे यत सूर्य र किरण. जो भक्त असतो तोच केवळ भगवंताला पाहू शकतो, जो अभक्त असतो तो कधी भगवंताला पाहू शकत नाही. तसंच उल्लू म्हणजे काय? घुबड. उल्लू सुद्धा
ज्या प्रकारे सूर्याचं किरण सूर्याला सुद्धा पाहू शकत नाही अशाच प्रकारचे जे घुबडाचे मनोवृत्तीचे जे लोक आहेत या जगामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि मेजॉरिटी याच लोकांची आहे, मेजॉरिटी घुबडांचीच आहे. घुबडांच्या विचार प्रवृत्तीची असल्यामुळे भगवंत स्वीकार न करणारे असे भरपूर लोक आपल्याला सापडतात. मग आपण घुबडासारखं नाही राहायचं, आपल्याला घुबड बनायचंय की हंस बनायचंय, चॉईस इज युअर्स. हरे कृष्णा.